नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे। हे बघा, तुम्हाला गावचा ब्लॉग पाहिजे ना, तर आता मी तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जाते। तुम्ही पण तो नक्की शेवटपर्यंत बघा। चला तर मग। हे बघा, आमच्या आवाटातली घर आहे। गुढीपाडव्याची तयारी बघा जोरात चालू आहे। हे असं आधी बांबूला साफ केलं जातं। चला आता मी पुढे बाकीचे पण तुम्हाला दाखवत राहते। आमच्या वाडीतली सर्व घरं आहेत। माझं घर पण मी तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे। गणपतीच्या व्हिडिओत तर पाहतात, पण आता हे बघा, ही वाडीतली घरं आमच्या। चल चल तू। बघा, ही माझ्या वहिनीची गिरण आहे इथे, म्हणजे आमचीच गिरण आहे। आणि इथे आता बघा, आम्ही आता शेंगाड्यात जाणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे। आमचीच गिरण आहे। हे बघा, आम्ही जिथे शेंगाड्यात जातो ना, तर आम्हाला ह्या रस्त्याने जावं लागतं। म्हणजे तिथे आमची शेती पण आहेत। आता ते 10-1 मिनिटाचं अंतर आहे, पण आपलं वय झाल्यामुळे आपल्याला वाटतं की आपल्याला भरपूर चालावं लागतं। पहिलं कसं हे मातीचे रस्ते होते, आता सिमेंटचे रस्ते झाले। तर चला आता आपण शेंगाड्यामध्ये जाऊया। अरे कशाला खाल्लं, खराब दिसते बघा। हे बघा, शेंगाड्यात जाताना आमच्या इथे सरकारी हॉस्पिटल पण लागतं। म्हणजे आमच्या घरापासून सर्व जवळच आहे, तसं काही इतकं लांब जावं लागत नाही। हे बघा, ग्रामीण रुग्णालय पेंडूर कट्टा। हे बघा, कैऱ्या वगैरे किती मस्त लागलेत। अजून आंबा व्हायला टाइम आहे। हे बघा, घड्याने कैऱ्या लागलेत। हे बघा, शेंगाडा देवळ आमचं आलं। आता मी देवळात पण जाणार आहे, पण पहिलं आपण बागेत जाऊया। चला तर मग। हे बघा, इथे आमच्या शेतामध्ये इतरांची म्हशी, गाई, ढोरा सर्व चरत आहे। तुम्हाला मी छोटासा मला जमतोय तसा हा ब्लॉग करून दाखवणार आहे। ते बघा, आमचं तळं आहे ना, तिथे दिसतंय पाणी, ते तळीचं पाणी आहे। हे बघा, मे महिन्यापर्यंत थोडं सुकलं जातं। आता आपण चला बागेत जाऊया। इकडे बघा, या साईडला इथे हे जे डोंगर दिसतोय वरती, त्याला अबदारणा म्हणून म्हणतात। तिथे पांडवांनी केलेलं मंदिर पण आहे छोटंसं। सकाळ झाली की निघून गेले, अर्धवट आहे। मला काय चढायला जमत नाही, मी काय अजून गेली नाही आहे, पण मुलं बिलं आमची जाऊन आली आहेत। तिला म्हणलं नाही, मी आणू नाही। हे बघा, आता आम्ही या भाभीच्या बागेकडे जाऊया। चला, आणि हे शेंगाडा, आणि मी शेंगाडा देऊ दाखवणार आहे आपल्याला। आपण आधी पहिली बाग बघूया आणि मग शेंगाडा देवळात जाऊया। आता गाड्यांचे सगळं हे बघा, आता आम्ही शेंगाड्याच्या म्हणजे शेंगाड्यात येऊन तिथे आता जिथे कलिंगडांची बाग लावली आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते। आमच्या कोकणातली पुतण्या, परत त्याचे मित्रमंडळी, या सर्वांनी मेहनत करून ती बाग लावली आहे। तर चला आपण बघूया। हे बघा मंडळी, मी तुम्हाला कलिंगड दाखवते। हे बघा कलिंगड, हे बघा, हे आमच्या पुतण्यानी, त्याच्या मित्रमंडळींनी ही कलिंगडची बाग केलेली आहे। हे बघा, तुम्हाला गावचे ब्लॉग थोडंसं अशा प्रकारे हे हिरवळीचे ब्लॉग बघा। आणि हे बघा, मी बोलली ना, हा डोंगर जो आहे ह्याला अबदारण्याचा डोंगर म्हणतात।
आणि इथे पांडवकालीन जेव्हा पांडव म्हणजे असे आपले येत होते तर त्यांनी ते देऊळ बांधलेले ते देऊळ आहे. मी काय चढली नाही कधी, माझा मुलगा इतर सगळी जणं जाऊन येतात. वरती येते आणि मला काय एवढं झेपणार पण नाही, पण सांगते बघा किती सुंदर आहे. म्हणूनच म्हणतात ना कोकण ह्यो आमचं स्वर्ग असा करून. नक्की आपण असं कोकणामध्ये जिथे आपल्याला तुम्हाला कोकणामध्ये फिरायला जायला मिळेल तिथे तुम्ही जाऊ शकता. हे बघा कलिंगड. थोडं तिथे मी दाखवण्याचा प्रयत्न केला. मला आधी ब्लॉग व्यवस्थित येत नाही बनवता, तरी पण माझ्या मैत्रिणींनी ब्लॉग करा, गावचे ब्लॉग करा, तर मी हे आपणास बाग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कलिंगडची बाग. ते पण आमच्या पाठीमागची ही माझी भाभी आहे, पाठीमागच्या घरातली. हिचा मुलगा, परत तिचे मित्रमंडळी, पोरं करतात आहेत. त्यांना सगळ्यांची साथ मिळायला पाहिजे, तर ती पोरं पुढे काहीतरी करतील अजून. असं आहे, मुलांना साथ मिळाली ना तर मुलं काहीतरी करून दाखवतात. हे बघा किती छान असं मस्त डोंगर आहे. हा आजूबाजूचा आमच्या परिसर, ह्याला आमचं शेंगाडा म्हणतात. देवळामध्ये आता दाखवेनच तुम्हाला. हे बघा कोकणात थोडा पाण्याचा प्रॉब्लेम असतो, तरी पण पोरं असं मेहनत करतातच. हे बघा आता इथे हे तळीचं काम चालू आहे, त्याला थोडंसं पाणी आहे. अजून काम पूर्ण झालं तर पाणी भरपूर मिळेल आणि भरपूर मेहनत घेता येईल. हे बघा जवळून डोंगर दाखवते. हा बघा जवळून डोंगर. हे बघा हिच्या मुलांनी बाग केलेली आहे. पाठी आहे बाय. आणि हे बघा हे मस्त असं आजूबाजूचा परिसर. चल हे बघा मंडळी, आता पण हे बघा कुड्याची फुलं पावसात जशी मिळतात ना तशी हे बघा आत्ता पण आहेत. ह्या कुड्याच्या फुलांची भाजी केली जाते. हे बघा मस्त भाजी होते. जशी तुम्ही शेगलाची फुलांची भाजी करता ना तशी ह्या फुलांची भाजी होते. हे बघा किती मस्त अशी ही फुलं आहेत. पण आता एवढीशी फुलं सोदेपर्यंत ती भाजी 4 माणसांना पुरणार नाही, पण खूप अशी लागली ना का त्याची भाजी करता येते. हे बघा कुड्याची फुलं अशी सगळीकडनं थोडी थोडी जमा केली का भाजी होऊ शकते. हे बघा भरपूर कुड्याची फुलं आहेत. आता आपल्याला जेव्हा नाही काढायचं तेव्हा भरपूर दिसतातच बघा. हे बघा इकडे पण आहेत. बघा किती कुड्याची फुलं आहेत ती बघा. आता उद्या गुढी पाडवायचं वेगळं जेवण आहे म्हणून आज काढू शकत नाही. हे बघा मस्त असं तळं दिसतंय आणि सूर्याने. ही बघा म्हशी वगैरे या आमच्या सगळ्या इथे जमिनी आहेत, म्हणजे वायरकर वाडीतल्या सर्वांच्या. हे बघा शेंगाड्याचं देऊळ. हे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. आता लॉंग व्हिडिओमध्ये करते. हे बघा हे शेंगाड्याचं देऊळ म्हणजे आमच्या शेतातलं देऊळ आहे. इथे सर्व ढोरं वगैरे चरायला आले की मस्त बसायला शांत वाटतं. हे बघा आमचं शेंगाडा देऊळ. म्हणजे आम्ही गावी आलो की हमखास इकडे येतो. शेंगाड्या देवता नमो नमः. हे बघा मंडळी आम्ही जरा निवांतसाठी या शेंगाड्या देवळाच्या इथे बसलोय आणि शांत वाटतं. बघा तुम्ही म्हणता कोकण कोकण म्हणजे काय, ते कोकण म्हणजे हेच ते खरं सुख आहे. तर चला आता मी घरचा व्हिडिओ आपणास उद्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने दाखवेन. आता इथेच मी व्हिडिओचा शेवट करते. आपण माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी मी आज फेस टू फेस तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते आहे. मला एवढं जमत नाही फेस टू फेस, तरी पण मी
तुम्हाला करून दाखवते. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स पण करा. आणि चला कोकण आपलोच असा एवा सर्वांनी कोकणात या.